थंडीचे दिवस आले की सर्दी खोकला हा आलाच। अशा वेळेला मी काही प्रकारचे काढे करते आणि ते काढे मला खूप उपयुक्त पडतात। मला असं वाटलं की तुमच्याबरोबर पण मी हे शेअर करावे, जेणेकरून तुम्हालाही ह्याचा उपयोग होणार आहे। तर आता अजिबात वेळ वाया घालायचा नाहीये आणि मी तुम्हाला दाखवते की ते काढे कुठचे आहेत ते। चला सुरुवात करूया। सगळ्यात प्रथम आपण करतोय रोगप्रतिकारक काढा। आपण इथे साधारण 2 ग्लास पाणी घ्यायचंय, 25 एक तुळशीची पानं घालायची आहेत त्याच्यामध्ये, गवती चहा घालायचा आहे, आलं किसून घ्यायचं आहे आपल्याला। आता हे छानपैकी उकळून द्यायचं आहे, म्हणजे आपण जर 2 ग्लास घेतलं असेल ना तर त्याचा 1 ग्लास करायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला काढा बनवायचा आहे। आणि आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला विदाऊट गोड जर तुम्हाला प्यायचं असेल तर तुम्ही पिऊ शकतात, पण आपण ह्याच्यामध्ये मध वापरणार आहे। पण आता इथे एक महत्त्वाची टीप आहे की मध हे कधीही गरम गरम पाण्यामध्ये कधीच घालायचं नाही, कारण त्यातला जो औषधी गुण असतो तो लगेच निघून जातो। त्यामुळे थोडंसं कोमट झालं तर थंड झालं की त्याच्यामध्ये तुम्ही मध घालू शकतात। कोमटच घाला, म्हणजे तो तुम्हाला काढा पितानाही बरं वाटतं। काढा तयार झालेला आहे, गॅस बंद करूया। आपला रोगप्रतिकारक काढा बनवून झालेला आहे। आता आपण बनवूया अळशीचा काढा। हा खास करून खोकला झाला ना की मी करते। तर सुरुवातीला काय करूया, गॅस सुरू करूया। आता इथे आपण अळशी घालूया, 1 टेबलस्पून घेतोय आपण, आणि अळशी आपण घातल्यावरती थोडीशी तडतडून द्यायची आहे। अळशी तडतडलेली आहे। आता आपण ह्याच्यात अर्धं झाकण फक्त उघडून पाणी घालणार आहोत। साधारण मी 2 ग्लास पाणी घालते। आपण अळशी इकडे भाजून घेतलेली आहे ह्यासाठी की त्याचा एक फ्लेवर छान येतो। दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जास्त अळशी घालायची नाही, 1च टेबलस्पून घालायची, कारण जास्त घातलं तर खूप स्टिकी होतं, ते आपल्याला प्यायला अजिबात आवडत नाही। आता आपण ह्यात घालूया 1 बारीक चिरलेला कांदा। जर सफेद कांदा असेल तो घातला तर अति चांगलं। त्यानंतर ह्यात घालूया 2 चमचे गुळाची पावडर मी घेते इकडे, आणि आता हे उकळून द्यायचं आहे। हा पण तुम्ही 2 ग्लास घेतला असेल तर 1 ग्लास करायचा आहे। हाही काढा तयार आहे। आपण गॅस बंद करूया। आता मी तुम्हाला जे पेय दाखवणार आहे ते खास करून हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आहे। इथे एक तुम्हाला महत्त्वाची टीप द्यायची आहे मला, की आपण हे मनुका, अंजीर आणि खजूर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण पाण्यात भिजत घातलेत, कारण ह्याच्यामध्ये जो गरमपणा असतो तो पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे तो कमी होतो, त्यामुळे आपल्या शरीराला त्रास होत नाही। आता आपण इथे भिजलेले खजूर घातलेले आहेत, आता आपण अंजीर घातलेले आहेत, आणि आता आपण ह्यात घालूया काळ्या मनुका, त्याही भिजलेल्या आहेत। झाकण लावूया आणि वाटून घेऊया। तर मिश्रण तयार आहे, आणि हे तुम्ही 1 ग्लास दुधामध्ये 1 टेबलस्पून घालून घ्यायचं आहे। तर आज मी तुम्हाला 2 काढे आणि 1 पेय दाखवलंय। हे मला माझ्या आजीने दाखवलं होतं। तुमच्याकडेही काही छान छान रेसिपी असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे, आणि अशा छान छान आरोग्यदायी रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही।